मेकअप करून घेऊ का, चंद चंद ड्रेस घालून घेऊ का म्हणू कसले सांगतसील म्हणून आत्ता पुणी कळवे हळे मा प्राय दत्त दत्त हे दरम्यान बुद्धी अशीच गो बदलायची तावता आम्ही जागृती घेऊ का गो. तुगल हे उत्तर हवाई कना गुलाब नाहीये प्राय दत्त रे सगळे बदल दत्त ते हन्नी कसं नसेल म्हणके असत वे हन्नी वरे बदल दायनीत वे आमको तवे बाळांतिरोते हे म्हणून मस्त कष्ट असता देह एक टाईप असना चेंज असतात असता बायल म्हणतात दल म्हणून दुसरे बायल मेशल वे दाळ घालचे वे थुतू तन्ने उल्लेल पळेता नमक कोप येता दलरी पळवूया म्हणून ताळमेरी परीक्षा करता असिली छे आणि असल म्हणून लेखनी असिले करेक्ट सांगली गो सुरेखा बायल मेन्श मला कसने भोगा वस्तुवे प्रायदल कुडले सगळे बदल दत्तती बदल कुडले बायल तिथली तिरस्कार करचवे हंगेलद्र कम्मी तशी केलरी तर कसे म्हणले त्यात माई मग तिथलं कोप येतस को आज हन्नी केल रीती पळेतना शी हन्नीच वे मिगेल बम्मणो हन्नी मक्क मेಚ್ಚುन ಹೊರಡಿದ್ದಲಲ್ಲಿ ಹೊಯ್ವೆ ಮುಂದಿಸ್ತ मक्का ಹೊಳ್ಳೆ मा तिथलं डीप डाऊन मना घेऊ नको गो आता तंगेल इंटरेस्ट आणि कसं म्हणून कळले नाही गो तशीच करी लाय करणं एक्सरसाइज करी वॉकिंग करी सपूर्दा आणि चंद ड्रेस घालगे आता कसं ड्रेस अकबर घालवे मारायती दाय दल तिथले ड्रेस मिळताती चढ मोलत नाका उणी मोलत दल उणी मोलत घ्या पुढे म्हणके काय आता तुमका कष्टच वे आता घालण्याशे मी केदन घालचे गो चंद ड्रेस घालगे आणि मुख्य दावनो डाएट फॉलो करी त्यातनं पळे तुला बम्मण तुक्क सोन दुसऱ्याला दिक्कान पळायना त्या पूरा फट्टी गुलाब नाहीये आम्ही आरोग्य कतीरी डाएट एक्सरसाइज करका पूरा उप्पता त्याला चंदीस का कोणाकी मेच्चू का म्हणून डाएट करचन येस पळे त्या मूर्खतना होई सुरेखान सांगेल म्हणके आम्ही आमगेल आरोग्य खतीरी त्या पूरा करका आणि आम्ही त्या प्रकोरनो बमना मेच्चित म्हणजे मात्र फट्टी मिगेल बम्मणो दुसऱ्याल वरी नाही म्हणावले केले बम्मणो तसलोची पूत्री तसलोची दोन बेजार मक्का बेजार कोण गे नको हळे मा पूरा समदत्ता हाव बाबाजीला गुलयता हाव बुद्धिवाद सांगता आणि तांका जोर करनाका जोर करछनजवे चार थप्पो का म्हण दिसता कायला तप्पून डोळवे दवरया म्हण तिथली कोप येतस मका मक्का तशी इंची त्या ಮತ್ತೆ रसील टोपी काणू केस प्रो हुमटांग हलका म्हण दिसता अयो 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 इतले कप्पू नका तुम्ही शांत दयेती त्यांनी कसं की तमाश केलेलास का बा इतल्याने कप्पू नका ती कोप वे कोप आणि कसं नाही नाग गुला तुक मंकड केलेला मी नाही गसरे का होई क्लब नाहीये नमगोन चढले तुम्ही आम्ही तमाश केलेले त्यांनी होगले त्यांना मग कितले खुशी दलगतस वे थँक्स गुलाब नाहीये अय्या भा आत्ता मग धैर्य दल्ले गो हाव कसंकी करू वचनानी कसंकी दल्ले की म्हणले किले तुम्ही मायसो नसत पळे भारी की लाडी गो हावनी येता इथे हो कोण गो तू पोळाच्या कितली कड्डीशी अस सम लागेल मुग तुवे सॉरी बाप्पा मा हा पळेनी खकी पळता येतसिली लागले वे व्हेरी सॉरी तू केलं री इतले बेजार दायनी गो तू बाप्पा मा म्हणलवे माका व्हेरी बॅड फील दले हो होई वे सॉरी तुगल हे पूरा ओवर मेकअप पळोनी हां तुक बाप्पा मा म्हणले व्हेरी सॉरी आंटी हे पूर्वे ओके माय चाइल्ड तुक बाप्पा मा म्हणकुल कोपेटा आणि तू मका चाइल्ड म्हणले मक कोप्या नवे हा कसं सान चरडवे तू गेला गुल्लो चकताय ना साहेबिनी
आय हॅव लॉट ऑफ वर्क हाव येत आहे हळे मा आज काणी सांगची नाव आहे तुवे हो सारी गोपुता आज शनिवार मंचुडगा सोना आज एक मने बेजार गो काय कुडवना भाई हाँ तुका काणी सांगता देतवे आता खेळच्या वचती तू काणी सांगतसले री थोड्या वेळ पुणी बसत नादर अम्मा मज्जी बरे म्हणून जीव खाता गोंडी तू बाबू अन्नू अमणी कोर्नो खेळच्या वचती तशींची पाणीपुरी दवा मसालपुरी खाऊन येती कर कोर्नकती मकई कसले की आजी मत्ते धूकी बाहेरच तुम्ही वाव सुपर सुरेख माई थँक यू आम्ही वचन येते आज मग भारी बेजार दल गो सुरेखा आणि अशी पुरा करतात म्हणावले किले नासिले गुलाबी लेद्रक उल्लच्या उलेली मागिरी बमणाल मर्याद करते सम नाही म्हणू हसील म्हणके नाटक केल गो हावे तुम्ही मग सपोर्ट केले थँक्स गो तुम्ही सडनली हसताना मग अंदाज दल्ले तशदावन हावे हसली अंतु इंतु ते कॉम्पिटिशन अंतु अम्मी सोलवल इंती मग सोलवल म्हण बेजार ना दल हंगेल बुद्धी हसल नवे म्हण कोण बेजार दल माई आज काणी नतिल्ला एकदल नवे खेळच्या काही दल्ले हंग खाऊच्या काही मिळले होई आज मात्र गम्मत झालं कसं आलोचन करतेस गो म्हणे पाणीपुरी खायची पीक दल दिसता चॉकलेट दव मिळत की म्हणून सुद्धा की म्हणून नाही गो म्हणे इतकं संदर्ले सडनली तकड गेली ती चिकी तशीच बाबांना आम्ही खेळूया तिथे मुलांत राबो या म्हणे खेळच्या या गो चिकरा गुंड्याका मका अर्जंट वाशरूम वचका तुम्ही खेळच्यासाठी हाव घरा वचन येता हे अम्मणी कसं झालंय म्हणून वाशरूम वचका घरावत म्हणली थंयची रबली आबा बाबांना शिवले तर रबले रे हंगार कदता आम्ही खेळच्या वचा जागृती गोमणी घरावत नवे हा वरा अमर घरावत गुंड्याका तू खेळच्या वस 5 मिनिटात येत पण हावा कसं जाय की कोण देव आम्ही खेळूया आम्ही अशी प्रकारतात म्हणावले किले नासिले बारी बेजार दल्ले तुम काय बेजार दल दिसता नवे पद्ना पज्जलवेरी तुम्ही वेरे भारी नंबिक दवरलेले हळे मा तू खेळच्या वचनी गो अम्मणी हा खेळच्यात म्हणून गेले हळे मा आम्ही पुरा खेळत असताना मग एक सत्य विषय कळले की असं पडे धऊ चुट्टाचे स्टाईल आंटी तिका बाप्पा मंचनाची खी नंतर एक आंटी म्हणका खी तीन कसम काम केला गोतस रे तुका ती मी गर्लफ्रेंड गुलाबी गो तीन कसम केले तू गेल कांची के हेकडाडी सांगतो तुका बदा होई गो मणी होई भळे मा हे सत्य मस्त थँक्स गो मणी भारी हुडुपकार केल मका तुका भाई चंदे काणी सांगता येते काणी सांगून तुमची एक काणी छियो इंदत्त सिल्मो हळे मा हावनी येता हाय